Today we are going to start the new topic related with that variation chapter. In last previous lecture we see that inverse variation and direct variation. So the next topic is related to that inverse variation in that time, work and speed. Okay. So here time, work and speed, it is the theme is related with the, we take here some examples. In that practice set 7.3, so in that here how many workers can take on a time to do her work, or how many workers can to build that building, how many time taken. Manjes pratyek goshta ti vyakti ji kay kaam karat asel tyala lagnara time, tyala lagnara time, tyacha karya karnyasathi tyala lagnara tyachi speed kiti ahe ani tasas tyacha karya kay ahe हे सगळं एकाच ह्याच्यावरती अवलंबून असणार आहे, तर तो टॉपिक आज आपण पाहणार आहोत. ओके, इन दॅट हिअर वी स्टार्ट प्रॅक्टिस सेट 7.3. इन दॅट 7.3 यू हॅव टू गिवन अ क्वेश्चन. ओके, इन दॅट फर्स्ट क्वेश्चन द फोर एक्झाम्पल्स आर गिवन. इन दॅट फर्स्ट एक्झाम्पल विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स ओके आर ऑफ इनवर्स व्हेरिएशन. So here in that first example, number of workers on a job and time taken by them to complete the job. Okay, manjes ata baka he next statement dilela ahe itha, tar tyachyavarun te inverse variation eka direct te explain karaycha. As the number of workers increases, so the time taken for the job finish their work is also decreased. Baka number of workers vadhat ahe, tar tyancha lagnara jo time asel to kasa hotoy, kami hotoy. That is the sentence is what? Inverse variation. Okay, that is the sentence of inverse variation. Mashas paddhatine ek je dusra example ahe te pan inverse variation chas badal ahe. Baka for example say number of pipes okay of some same size to fill a tank and the time taken by them to fill the tank. Baka ata tyacha lagnara sathi ka kadhi kasa asel, number of pipes dilele बरोबर, ते भरण्यासाठी काय होणार आहे, ते टँक भरण्यासाठी काय होईल, टाइम जास्त घेतोय का कमी. बघा आता नंबर ऑफ पाईप्स वाढवले तर त्याचा लागणारा कालावधी जो असेल तो कसा होणार, पाईप वाढवले तर कालावधी पण कमी होईल ना. सो इट इज ऑल्सो इनवर्स व्हेरिएशन. ओके, मीन्स हियर ॲज द टाइम नंबर ऑफ पाईप्स टू फिल द टँक इज इन्क्रीज, सो दॅट हियर the time taken to fill the tank is also decreased. So this statement is inverse variation. Another example is different. Petrol filled in the tank of a vehicle and its cost. Okay, baka jar petrol bharnyas tya vehicle cha tank madhe apan petrol bharto barobar, to tyachi cost asas dilele ahe fakt. Tar petrol chi jar hi vadli capacity, तर त्याची कॉस्ट पण काय होणार, वाढणार की कमी होणार, कमी नाही होत, ती वाढते. म्हणून हे एक्झाम्पल एक थोडं वेगळं दिलेलं आहे बरोबर. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग, इज नॉट रिलेटेड विथ इनवर्स व्हेरिएशन. सो दिस इज अन एक्झाम्पल, इज नॉट अ इनवर्स व्हेरिएशन. हे इनवर्स व्हेरिएशनचं एक्झाम्पल नाही आहे, कारण की का, ॲज अ क्वांटिटी ऑफ पेट्रोल इन्क्रीजेस सो देअर कॉस्ट ऑल्सो डिक्रीजेस. ह्याची जर क्वांटिटी वाढली तर त्याची कॉस्ट काय होणार, वाढेल बरोबर. सो दॅट कॉस्ट ऑल्सो इन्क्रीजेस. सो दिस एक्झाम्पल इज नॉट इनवर्स व्हेरिएशन. आलं लक्षामध्ये? मग आता अशाच पद्धतीने चौथं एक्झाम्पल पण आहे. तर काय दिलेलं आहे, एरिया ऑफ सर्कल अँड इट्स रेडिएशन. बघा तुम्ही एरिया वाढवला तर तसं त्याची रेडियस सुद्धा वाढते, ती कॉन्स्टंट राहत नाही. म्हणून चौथं एक्झाम्पल पण हे इनवर्स व्हेरिएशनचं नाही आहे. बिकॉज वाय, द एरिया ऑफ सर्कल इन्क्रीजेस. Okay, so their radius also increase. Here this example also is not a inverse variation. Here but inverse variation is example nahi. But if 15 workers can build a wall in 48 hours. Okay, so baka ata 48 hours madhe aplyala ti building bandhat ahe, tar apan number of workers hai n ne ghenar barobar. Then how many workers will be required, how many workers for required to time, okay, for a same work in 30 hours. Baka maga ata 15 workers sathi apan n ghetlela ahe ani ti wall bandhnyasathi kiti time required karnar ahe. So here the time to build a wall in hours
n is inversely proportional to 1 upon t. Then, therefore, n is equal to k upon t. आपला हे इक्वेशन कशासाठी आहे? K is here constant. Okay? K is constant. So, in that equation, n into t is equal to k. N into t is equal to k. It is the equation of variation equation. Okay? माता आपण लिहून घ्यायचं म्हणजे सोपं जाणार इक्वेशन ऑफ व्हेरिएशन म्हणजे आपल्याला पुढची व्हॅल्यू फाइंड द नेक्स्ट व्हॅल्यू फाइंड फॉर दिस इक्वेशन वेन आता आपल्याला दिलेलं आहे ऑलरेडी यू हॅव टू गिवन इन युअर नोटबुक द नंबर ऑफ वर्कर्स इज इक्वल टू 15 ओके सो एन इज इक्वल टू 15 अँड हाऊ मेनी टाइम टू टेकन टी इज इक्वल टू 48 आवर्स ओके From that equation, here we put the value. So therefore, 15 multiplied by 48 is equal to. Here, simply way, what? 48 multiplied by 15. Okay. So easily find this value. 0, 4, then 15 and that 2 plus. Okay. 15 for the what 48 and 4 equal to 4 okay so here 0 here 2 here 1 720 baka multiplication kela tar he answer yeta barobar 700 and is equal to k therefore k is equal to 720 व्हॅल्यू मिळाली आपल्याला या कॉन्स्टंट व्हेरिएशन मध्ये टाकण्यासाठी इक्वेशन ऑफ व्हेरिएशन साठी सो n into t is equal to k सो हियर n into t also 720 बघा जर k ची व्हॅल्यू ही मिळाली तर n into t is equal to k म्हणजे काय ती पण 720 आता व्हेअर हियर इक्वल टू 710 आता जेव्हा आपल्याला दिलेली आहे एक नेक्स्ट कंडिशन द सेम वर्क इन 30 आवर्स सो ओनली नो हियर टी इज इक्वल टू 30 आवर्स वी हॅव टू फाइंड हियर नंबर ऑफ वर्कर्स फॉर दॅट नंबर ऑफ वर्कर्स हियर अगेन द नेक्स्ट फॉर्म्युला वी यूज एन इंटू टे इज इक्वल टू के देअरफॉर दिस व्हॅल्यू पुट इन दॅट इक्वेशन सो द एन व्हॅल्यू इज we don't know okay n into t is equal to k ची व्हॅल्यू माहिती आपल्याला किती आली 720 बरोबर from that equation we do what therefore n is equal to 720 divided by 30 okay again we are simply easily to division method 319 3 6 उरला 1 बरोबर किती उरले 12 बरोबर तर 4 ने भाग करतो 3 × 6 आणि 3 × 12 म्हणजे 24 उत्तर आलं देअरफोर एन इज इक्वल टू 24 आलं लक्षामध्ये मग नंबर ऑफ हिअर वर्कर्स फॉर 30 आवर्स 24 वर्कर्स विल बी टेक ओके अ थर्ड एक्झाम्पल In third example, you have 120 bags of half liter milk can be filled by a machine within 3 minutes. Find the time to fill such 1800 bags. बघा आता 120 bags ह्या half liter milk च्या भरून किती मशीन मध्ये 3 मिनिटांमध्ये त्या कंप्लीट होतात बरोबर मग आपल्याला तशा पद्धतीने 1800 बॅग साठी काढायचं आहे बरोबर म्हणजेच टाइम टेकन टू फिल अ बॅग ऑफ मिल्क इज व्हेरीज डायरेक्टली एज द नंबर ऑफ बॅग्स ओके सो बघा आपण टाइम हा कशासाठी घेतलेला आहे त्या मिल्कच्या बॅग भरण्यासाठी त्या डायरेक्टली प्रपोर्शनल टू कोणाबद्दल असतील नंबर ऑफ बॅग्ससाठी मग आपलं इक्वेशन आपण ते तयार करूया पण आधी आपल्याला मानावं लागेल सो हियर कन्झ्युम सॉरी अज्युम द नंबर ऑफ बॅग्स बी
the end and the time taken to fill it in minute. Okay, बघा number of bags जे आहेत त्या भरण्यासाठी आपण n ने दर्शवणार आहे, त्याच्यासाठी लागणारा वेळ हा t ने दर्शवणार आहे. So here n is बघा आपले इक्वेशन काय बनणार मग. Therefore n is directly proportional to t. बरोबर. मग आता आपल्याला कॉन्स्टंट व्हेरिएशनचे इक्वेशन आपण कसं बनवतो तेही तुम्हाला माहिती. n इज इक्वल टू k इंटू टी. बरोबर. हे झालं इक्वेशन ऑफ व्हेरिएशन. ओके, इन दॅट इक्वेशन ऑफ व्हेरिएशन हियर वी विल फाइंड व्हॉट कॉन्स्टंट व्हेरिएशन म्हणजे इक्वेशन ऑफ व्हेरिएशन साठी माझं ते कसं बनणार. n अपॉन t इज इक्वल टू k. हे इक्वेशन कशासाठी झालं, व्हेरिएशन साठी. बरोबर. सो इट इज इक्वेशन ऑफ इट इज कॉन्स्टंट व्हेरिएशन. ओके, बघा हे जे होतं ते कॉन्स्टंट होतं आणि आता हे जे बनलंय ते इक्वेशन ऑफ व्हेरिएशन. ओके, फ्रॉम दॅट इक्वेशन हियर वी पुट द व्हॅल्यू. विच व्हॅल्यू हियर? एन इज इक्वल टू 120. बघा आपल्याला पुस्तकात दिलेलं आहे त्यांनी. वेअर और तुम्ही लिहू शकता वेन एन इज इक्वल टू 120. ओके, अँड टी इज इक्वल टू 3 मिनिट. हे आपल्याला पुस्तकात ऑलरेडी गिव्हनमध्ये दिलेलं आहे. बरोबर. मग आपण हे ही व्हॅल्यू कशामध्ये टाकणार आहोत, एन अपॉन टी मध्ये. मग काय येणार, 120 अपॉन 3 इज इक्वल टू के. हिअर वी हॅव फाइंड द कॉन्स्टंट व्हेरिएशन. ओके, फॉर के व्हॅल्यू मग तिघाने भाग जातो, 3 4 12 अँड हिअर 40. ओके, देअरफोर के इज इक्वल टू 40. दिस इज द व्हॉट इट इज द इक्वेशन ऑफ कॉन्स्टंट व्हेरिएशन. बघा हे कशासाठी आली आपली व्हॅल्यू, इक्वेशन ऑफ कॉन्स्टंट व्हेरिएशन साठी. बरोबर. बघा इथपर्यंत तुम्हाला कळलं असेल की आधी काय केलं आपण, त्या नंबर ऑफ बॅग्स एन ने मानलेल्या आहेत, नंतर टाइम हा टी ने मानलेला आहे, त्याचं आपण डायरेक्ट व्हेरिएशन इक्वेशन बनवलं, त्याच्यावरून आपण के ची व्हॅल्यू फाइंड आउट केली. ओके, सो हियर नेक्स्ट व्हॉट यू हॅव टू द नेक्स्ट हियर द नेक्स्ट सेंटेन्स इज द टाइम टू फिल सच 1800 बॅग्स. 1800 बॅग साठी टाइम किती लागणार आहे आता आपण ते फाइंड आउट करणार आहे. बरोबर. सो हियर थोडस रफ करते मी. n इज इक्वल टू व्हॉट, 1800 बॅग्स. आता बघा आपण पुढच्यासाठी फाइंड आउट करतोय. बरोबर. मग आता आपलं इक्वेशन काय झालेलं आहे, अशा पद्धतीने n अपॉन t इज इक्वल टू k. मग आपण त्याच पद्धतीने व्हॅल्यू ठेवणार आहे, 1800 अपॉन t इज इक्वल टू के. के ची व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला, किती आहे, 40. बरोबर. मग आता ह्या 40 साठी आपण टी ची व्हॅल्यू फाइंड आउट करताना काय करतो की टी इज इक्वल टू काय करणार आपण, 1800 डिवाइडेड बाय 40. ओके, मग आता ह्या टी ची व्हॅल्यू काढताना आपण भाग देऊया चाराने. चाराने भाग जातो, चार आहे का, चार. बघा तुम्ही जर भाग दिला इथं तर 4 4 16. बरोबर. उरले किती, 2 2 वर 0, 4 5 20. बरोबर. मग आता नेक्स्ट काय मिळालं आपल्याला, फॉर 1800 बॅग्स टू फिल हाऊ मेनी नंबर ऑफ बॅग्स. बघा तर लागणारा त्याला किती असतील, आपण ते मानलेलं होतं आधीच. काय मानलं होतं की मिल्क भरण्यासाठी आपण किती बॅग्स लागणार आहेत, तर हाऊ मेनी बघा किती टाइम लागतोय, तर त्याच्यासाठी लागणारा वेळ हा असणार आहे 45 टाइम टू फिल दॅट 1800 बॅग्स. 1800 बॅग्स भरण्यासाठी, सो देअरफॉर टी इज इक्वल टू 45. बरोबर. मग काय लिहिणार तुम्ही खाली, देअरफॉर 45 अवर्स असंही लिहू शकतात किंवा टाइम्स पण लिहू शकतात.
बैग्स एवढ्या बैग्स भरण्यासाठी एवढा टाइम लागेल. ह्याच्यासाठी आपण काय केलं होतं, आधी के ची व्हॅल्यू काढली आणि त्याच्यावरून लागणारा वेळ काढला. आलं लक्षात? पण जे दुसरं उदाहरण होतं ते इन्व्हर्स व्हेरिएशनचं होतं आणि हे जे तिसरं उदाहरण आहे ते डायरेक्ट व्हेरिएशनचं होतं. अशाच पद्धतीने यू हॅव टू सॉल्व फ्रॉम दॅट द बोथ एक्झाम्पल्स. द फोर्थ नंबर एक्झाम्पल यू हॅव टू सॉल्व अँड हिअर दिस चॅप्टर अल्सो कम्प्लीट. प्रॅक्टिस सेट अल्सो कम्प्लीट अँड चॅप्टर अल्सो